नमस्ते. आज सँडविच बनवते. एकदम साधा आणि सोपा. एक गाजर आहे किसून घेतलंय, एक काकडी ही पण किसूनच घेतली आहे. ब्रेड, बटर, मेयोनीज आणि टोमॅटो सॉस. एकदम कमी साहित्य आहे. मग आपल्याला कमी बनवायचं आहे म्हणून कमी साहित्य आहे. आणि गॅस पण नाही लागणार ना आपल्याला. नाही, आपल्याला टोस्टर आहे ना आपलं. टोस्टर मध्ये भाजून काढणार आहे. हा, टोस्टर नसलं तर आपण गॅसवर पण तव्यावर असं भाजू शकतो. आधी बटर लावून घेतलंय. आधी दोनला आहे ना, 2 स्लाइसला असं बटर लावून घ्यायचं. आता हे मेयोनीज आणि सॉस ते बटर लावलेले तू वेगळे ठेवलेस ना. हा, तो मी घेतो. आता हे बघा, हे 2 मायोनीज लावून घेतलेले आहेत आणि हे 2 मस्का लावून घेतलेले आहेत. आता हे लावलंय ना, मस्का लावलाय, त्याला असं उलट्या बाजूने ठेवायचं. मस्कावाला खाली ठेवायचा. खाली भाग ठेवायचा. म्हणजे असं ते परत पाटी उलटा फिरवायला नको मस्का लावायला. हे जेव्हा सॉस लावलं म्हणजे बटर लावलेला भाग आहे ना तो खाली ठेवलाय आणि आता त्याच्यानंतर वरती सॉस लावते. जे वरती सॉस लावायचा. म्हणजे मेयोनीज लावलेला ते 2 आहेत. म्हणजे ह्याच ब्रेडला सॉस पण लावलाय आणि मेयोनीज हे मस्का पण लावलाय. मस्का पाटी लावायचं डोसारवाला, पण ते भाजायला हवेत ना. ही काकडीची एक लेअर. आपली गाजर संपले ना. गाजरचं ते लावलं. आता त्याच्यावर काकडी. हे ना माहिती पण नाही पडणार आतमध्ये भाजल्यानंतर. पण मस्त लागतं असं किसून घेतलेलं ना, मस्त लागतं खायला. आणि आपण काकडीचे याचे स्लाइस करतो ना, ते पण टाकतो. ते खायला जरा अवघड वाटतात ना जरा. आणि ते पडतात मग खाताना. असं चावायला घेतलं की ते खाली कळून पडतात. तसे ते असे मस्त असे करू शकता. किंवा तुम्ही सॅलड कसं आपण बनवतो मम्मी, तर सॅलड पण ब्रेड मध्ये टाकून असं करू शकतो आपण. आणि काकडीची लेअर टाकली ना, ह्याच्यावर आपण चीज पण टाकू शकतो. आपण गाजर टाकलं, काकडी टाकली आणि आता चीज. मेयोनीज लावलेलं ह्याच्यावर. आता मेयोनीज लावलंय ना स्लाइसला, ते तो भाग आतमध्ये कव्हर करायचा त्याला. आणि वर कोरा आहे. आता ह्याच्यावर परत मस्का लावायचा. मस्का लावायचं, भाजायला हवाय ना. कारण पहिला लावला तर हाताला चिपकतो ना. हाताला लागला असतं. आता आमच्याकडे ही मशीन आहे, तर आम्हाला भाजायला किती वेळ लागतं ना, ती मशीन स्वतःहूनच इंडिकेशन देते. बंद होतो आपण. हा, जर तुम्ही तव्यावर करता तर तुम्ही जरा बघून करा. म्हणजे तव्यावर कसे ते कडक होतात बरोबर. एकदम मीडियम गॅस ठेवला आणि तव्यावर भाजून काढले ना तरी होतात. ते बंद करू. आणि हे जे तुम्हाला भांडं दिसतं, हे आम्हाला गिफ्ट भेटलंय. सबस्क्रायबरांनीच आम्हाला गिफ्ट दिलंय, बरोबर ना मी. भरपूर दिवसांनी आता काढलंय वापरायला. तर आता आम्ही चालू केलंय. आता लाईट पेट. आता या मशीन मध्ये काय प्रेस्टिजची मशीन आहे, तुम्ही अमेझॉन वर सर्च करू शकता. आता रेड लाईट आहे ना इकडे, ही ग्रीन झाली ना, ग्रीन ब्लिंक झाली म्हणजे ही आपलं आतमधलं शिजलं, म्हणजे रेडी आहे खाण्यासाठी. मशीन असली ना मग आपल्याला टेन्शन नाही गॅसवर तव्यावर उलटा पालटा करायला. आणि या मशीन मध्ये कसं एकदाच भाजून निघतो. आणि किती वेळ भाजायचा असं पण नाही की आपली लाल लाईट चालू केलं तर लाल लाईट पेटते आणि आपलं भाजलं ना बंद होते लाईट. ही लाल लाईट बंद होते आणि ही पेटते. आणि आतमध्ये कसं ते त्या पिझ्झाचं कटिंग पण येतात, तुम्हाला खोलताना आम्ही दाखवतो. हे बघ पेटली. ग्रीन लाईट पेटली ना. आपलं हे झालेलं आहे. ग्रीन लाईट पेटली बघितली ना. आता आपण एक बटन बंद करायचं. खोलायचं. हे बघा, तुम्हाला बोललेलो ना, तर पिझ्झा सारखं त्याला कटिंग पण येते बघा. म्हणजे आपल्याला ते 2 भाग स्वतःहूनच होतात त्याच्यात. असे आपण सँडविच करून आहे ना मुलांना डब्यामध्ये दिले तरी पण चालतील आणि आपण पण न्यायचे. आपण संडे सॅटर्डेला जे बाहेर जातो ना, ते आपण घरीच एन्जॉय पण करू शकतो. असं आपण हेच खायला बाहेर जातो मम्मी. हेच खायला. ह्याला काय खर्च आला. आपण आता हे 2 ते 4 झाले सँडविच. हे बघ, ते बघ एकदम भारी झालं. मस्त. छोटे मुलं असेल, पार्टी असेल तर माणसं एकदम आवडीने खाऊ शकतात. नाश्त्याला पण नाश्त्याला बनवायला पण चांगलं. कोण पाहुणे येतील तर नाश्ता पाहिजे तर हे आपण सँडविच बनवून द्यायची. हफ्त्याचे कसे 7 संध्याकाळ असतात ना, तर तुम्ही कोणत्या तरी एक संध्याकाळी ही रेसिपी बनवू शकता तुम्ही. आतमध्ये दाखव. खायला पण मस्त एकदम मस्त रेडी. आता तुम्हाला ताई आणि मम्मी टेस्ट करून दाखवेल.
म्हणजे चीजचं आहे ना मस्त येते, टेस्ट येते. आपण मेयोनीज टाकले ना, मेयोनीज सॉस, तर त्याच्याबरोबर काय गरजच आणि ते नाही. काकडी बिकडी असते कच्ची, ते पप्पू आणतो मग काकडी बिकडी अशी चावायला गेले की खाली पडतो. हा. आणि असं मस्त खायला रेसिपी एकदम छान वाटणार पण आहे. नाही. या रेसिपीमध्ये तुम्हाला चीजचा फ्लेवर येणार आतमध्ये, कारण आपण जे चीज टाकलंय ना, गाजर काकडी खातोय आपण, सॉस आणि मेयोनीज आतमध्ये लावल्यामुळे सर्व ट्रिपल फ्लेवर येणार तुला त्याचा. खरे ब्रेड आणि वाटत नाही. एकदम सँडविच असा हे नाही, म्हणजे मस्त वाटतं एकदम. पिझ्झा दुधाची काहीतरी दुधासारखी टेस्ट लागते. पिझ्झा खातो तसा ना. हा तसंच लागतंय. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली.